नमस्कार. शेतकरी नामा जी न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. कोरोनासारख्या महामारीच्या काळात ज्या वनौषधीचा काढा म्हणून लाखो लोकांनी उपयोग करून घेतला, त्या गुळवेल या वनौषधीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी नामा जी न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या परिसरामध्ये आढळणाऱ्या वनौषधीबद्दल माहिती घेणार आहोत. असाच एक गुळवेल हा आपल्या परिसरामध्ये प्रकर्षाने जाणवणारा वेल. याच्या सेवनाने लाखो लोकांना नवजीवन अनुभवले आहे. हजारो लोकांचे प्राण याच्यामुळे वाचले आहेत. तो वेळ म्हणजे अर्थात गुळवेल, अमृतवेल. आपण या वनस्पतीबद्दल अनेक वेळा ऐकलं असेल. आपण आपल्या परिसरामध्ये ही वनस्पती पाहिली असेल. म्हणून आज आपण गुळवेल या आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. या वनस्पतीला अमृतवेल, गुळवेल म्हणूनही ओळखतात. इंग्रजीत इंडियन स्टिनोपोरा म्हणतात. हार्ट लिव्ह स्टिनोपोरा असेही म्हणतात. हार्ट लिव्ह स्टिनोपोरा का म्हणतात? कारण या वनस्पतीच्या पानाचा आकार पूर्णपणे हृदयाच्या आकाराचा असतो. आपण हे पाहतात, हृदयाच्या आकाराचे किंवा जे पान आपण खातो त्याच्या आकाराचा हा वेल असल्यामुळे याला हार्ट लिव्ह स्टिनोस्पोरा असे नाव प्रचलित झाले आहे. या वनस्पतीला वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या नावाने ओळखतात. बंगालीत सेंगूचा, पोलांगचा असे म्हणतात. संस्कृतमध्ये वच्छादनी, सिंग्रोहा, गुडुची, मधुपर्णी, अमृतवल्ली, त्रिका अशी नावे आहेत. खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वनस्पती एकच आहे, परंतु हिला अनेक नावे आहेत. वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळ्या नावाने तिला ओळखतात. कन्नडमध्ये अमृतावल्ली, युगानिवल्ली, तर गोव्यात अमृतवेल म्हणून ही प्रचलित आहे. तेलुगूत तिपत्ती, पंजाबीत गिलोह, गुलरीच म्हणतात. मराठीत आपण गुळवेल किंवा अमृतवेल या नावाने ओळखतो. मल्याळम भाषेत अमृत म्हणतात किंवा पेय अमृत म्हणतात. अरबी भाषेत गिलो म्हणतात. पारसीत गुळवेल म्हणतात. तर साथींनो, या पद्धतीने अनेक नावे आहेत. अनेक नावांनी आपण तिला ओळखतो. ही नावे आपण ऐकली आहेत. आता आपण या वेलाचे फायदे पाहूया. मी आपणाला प्रत्यक्ष हा वेल दाखवत आहे, कारण जे लोक नावानुसार ओळखतात किंवा जे लोक हिला ओळखत नाही ते निश्चितपणे या वनस्पतीला पाहून ओळखतील. मित्रांनो, ही वेलरूपी वनस्पती आहे जी खूप लांबपर्यंत झाडावर पसरलेली असते. याची पाने पानाच्या आकाराची असतात. पान जर समजलं नाही तर हृदयाच्या आकाराचे समजा. या वेलाला फूल व फळे लागतात. लाल, गोल व हरभऱ्याप्रमाणे लाल अशी ही त्याची फळे असतात. गुळवेल अक्षरशः आपल्यासाठी अमृत आहे, कारण आपल्या शरीरात होणाऱ्या बहुतेक रोगांना मुळापासून नष्ट करण्याची ताकद या वेलात आहे. म्हणून आयुर्वेदाच्या ग्रंथात या गुळवेलाचे मोठे नाव आहे. म्हणून पहा मित्रांनो, या वनस्पती ही पहा व ओळखा, ही समजून घ्या. गुळवेलाचा वेल हा कसा असतो. आणि मित्रांनो, या वेलाच्या अनेक जाती असतात, परंतु सगळ्यात औषधी जात लिंबावर वाढलेला गुळवेल समजली जाते. जो वेल लिंबाच्या झाडावर वाढलेला आहे, त्याच्या आधाराने वाढलेला आहे, तो वेल सर्वात जास्त औषधी समजतात. याच्या पानाबरोबर वेलाचाही उपयोग होतो. जास्त करून वेलाच्या कांड्यांचा उपयोग होतो. या कांड्या लवकर वाळत नाहीत व त्या वाळून त्याची पावडर करून वापरता येतो. तर मग मित्रांनो, मी समजतो की आपण नक्की या वेलाला आता ओळखले असेल. आपल्या शेताच्या बांधावर, लिंबाच्या झाडावर, रानटी झुडपावर हा सर्वत्र आढळतो. तर मग चला आपण याच्या फायद्याची चर्चा करूया. मग पाहूया आपण आपल्या शरीरासाठी ही औषधी वेल किती फायदेशीर आहे आणि आपण हिच्यापासून कोणत्या रोगांना बरे करू शकतो. पहिल्यांदा सांगतो, वेदना, सूज व ताप
यावरती खूप गुणकारी आहे. याचबरोबर शरीरातील शक्ती ताकद वाढवण्यासाठीही काम हा गुळवेल करतो. कावीळ रोगाला पूर्णपणे बरा करतो. श्वसन विकारात फायदेशीर आहे. टायफॉईड तापात याचा चांगला उपयोग होतो. ताप लवकर उतरतो. भूक वाढण्यासाठी पाचक तत्व म्हणून काम करते. म्हणजे आपण आपल्या शरीरात जेवढे रोग आहेत त्यांना बरे करण्याची ताकद या चमत्कारिक वन औषधीमध्ये आहे. ज्या लोकांना या वनस्पतीचा उपयोग माहीत आहे ते लोक याचा अवश्य वापर करतात. आपण आता सविस्तरपणे पाहूया की कोणत्या रोगात कोणत्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. ज्यांना कावीळ झाली आहे त्यांनी हा वेल तोडून त्याचे लहान लहान तुकडे करून दोऱ्यात सुईपासून ओवून त्याची माळ करून गळ्यात घातल्यास किंवा कमरेला ती माळ बांधल्यास कावीळ रोगात निश्चितपणे याचा उपयोग होतो. कावीळ बरी होते. एवढा उपयोग आहे. त्या वेलाचा स्पर्श शरीराला होताच तिचा फायदा सुरू होता. या वेलाच्या तुकड्यांचा 20 ते 25 मिली रस काढून सकाळ संध्याकाळ रिकाम्या पोटी पिल्यास कावीळ रोगात मोठा फायदा होतो आणि ताप उतरण्यासाठी याचा उपयोग होतो. ज्यांना ताप किंवा टायफॉईड झाला आहे त्यांनी याच्या काड्यापासून तयार केलेला 20 ते 25 मिली रस पिल्यास निश्चित फायदा होतो. मधुमेह रोगात तर हा रामबाण म्हणून उपयोग होतो. याच्या पानापासून व काड्यांपासून 20 ते 25 मिली रस दररोज पिल्यास मधुमेह शुगर बरा होतो. डोळ्याच्या विकारात या वेलाच्या पानांचा व काड्यांचा तयार केलेला 10 मिली रस व 1 ग्रॅम सौदव मीठ व 1 ग्रॅम मधात मिसळून चांगले खलून घेतल्यास डोळ्यात काजळाप्रमाणे लावल्यास डोळ्याचे कितीतरी रोग बरे होतात. रातांधळे संध्याकाळी दिसत नाही. डोळ्यात मोतीबिंदू उत्पन्न झाला आहे. डोळ्याची जळजळ होते. डोळे लाल होतात. अशा अनेक प्रकारच्या डोळ्यांच्या विकारावर याचा उपयोग झालेला आपल्याला दिसतो. असा बहुपयोगी हा गुळवेल आहे. मित्रांनो, काढा तयार करून याचा उपयोग केला जातो. या गुळवेलाची पाने आणून 20 मिली पाण्यात उकळा. निम्मे पाणी शिल्लक राहिल्यावर ते आचेवरून उतरा. थंड करा. ज्यावेळी हे पाणी थंड होईल त्यात 20 मिली मध टाका व 1 ग्रॅम पिंपरी चूर्ण टाका व चांगले मिश्रण करून एकजीव करून पिऊन टाका. यामुळे पण डोळ्याचे तेज वाढते. मित्रमैत्रिणींनो, याची काडी उगाळून ते मिश्रण चमच्यात घेऊन थोडे गरम करा व दुखऱ्या कानात 2-3 थेंब टाकल्यास दुखणारा कानही बरा होतो. ज्यांना उचकी लागली आहे त्यांना गुळवेल्याच्या कांडीचे मिश्रण व सुंठ एकत्रित करून ते नाकाच्या बाजूला लावून चा वास घेतल्यास निश्चितपणे उचकी बंद होते. गुळवेलाच्या कांडीचा लगदा व सुंठ दुधात टाकून पिल्यास उचकी ताबडतोब बंद होते. TB रोगातही याचा फार उपयोग झालेला आढळून आलेला आहे. गुळवेलाच्या वापराने TB बराच होतो. फक्त आपल्याला काय करायचे? अश्वगंधा, गुळवेल, शतावरी, बालामूळ, अडुळसा, पोहनकर मूळ त्याचबरोबर आतिश या सर्वांना सारखे घेऊन 200 मिली पाणी टाकून चांगले उकळा व अर्धे पाणी राहील त्यावेळी खाली उतरा व त्यात 20 ते 30 मिली काढा काढून घ्या व तेवढा काढा सकाळ संध्याकाळ TB झालेल्या माणसाला प्यायला दिल्यास TB रोग पूर्णपणे बरा होतो. मित्रांनो, गॅस, अपचन, ॲसिडिटी या विकारात गुळवेल खूप गुणकारी आहे. जर एखाद्याला भूक लागत नसेल तर गुळवेलाची मुळे, कांड्या, पाने वाटून पाण्यात टाकून पिल्यास भूक वाढण्यास मदत होते. गुळवेलाची चव कडवट असते. जर तो पसंत नसेल तर त्यात मध टाकूनही पिल्यास तो उपयोगी होतो. त्याचा तेवढाच उपयोग निश्चितपणे औषधी म्हणून होतो. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी पाने व कांड्या कुटून त्यात रस रोज सकाळ संध्याकाळ पिल्यास 2-3 महिन्यास मधुमेह नियंत्रणात येतो. लघवीच्या रोगातही याचा चांगला उपयोग होतो. 5 ग्रॅम गुळवेलाची पावडर, 5 ग्रॅम धन्याची पावडर, 5 ग्रॅम हरळी घेऊन अर्धा लिटर पाण्यात उकळावा व तिसरा हिस्सा पाणी जळून जाऊन 1 हिस्सा पाणी राहिल्यास समजा तो काढा तयार झाला. तो सकाळ संध्याकाळ पिल्यास बवासीरसारखे सुद्धा विकार या बरे होतात. विषारी पदार्थ काढून टाकते. शरीर शुद्धीसाठी त्याचा उपयोग होतो. शरीरात उत्पन्न होणारे कुष्ठरोग, त्वचारोग नष्ट करते. 5 ग्रॅम गुळवेलाचा लगदा, 5 ग्रॅम कोरपडीचा गर किंवा 5 ग्रॅम पावडर किंवा 5 ग्रॅम तुळशीची पाने किंवा 1 ग्रॅम हळद टाकून पिल्यास शरीर रक्त साफ होते. शरीराची खाज होत असेल तरी त्याचा उपयोग होतो. गुळवेलाचा रसही विकत मिळतो. तो रस
5 ग्रॅम घेऊन त्यात 5 ग्रॅम आवळ्याचा, 5 ग्रॅम तुळशीचा, 5 ग्रॅम कोरपडीचा रस एकत्रित करून 2 वेळेस पिल्यास जेवढे त्वचाविकार आहेत ते सगळे बरे होतात. त्याचबरोबर ताबडतोब शरीराची खाजही बंद होते. मित्रांनो, हृदयविकारातही मोठा फायदा गुळवेलाचा होतो. गुळवेलाची पावडर 3 ग्रॅम, काळ्या मिरीची पावडर 3 ग्रॅम कोमट पाण्याबरोबर पिल्यास डोक्याच्या व हृदयाच्या वेदना थांबतात. कॅन्सरच्या वाढणाऱ्या पेशी नियंत्रित करण्याचे कामही गुळवेल करते. त्याचबरोबर गुळवेलाच्या सेवनाने शरीराची स्टॅमिना पॉवर वाढते. शरीरात होणारे बहुतेक सगळे रोग नष्ट करण्याची ताकद निश्चितपणे या गुळवेलात आहे. आपल्या शेताच्या बांधावर हा बहुपयोगी गुळवेल नसेल तर ज्या ठिकाणी मिळेल तेथून जाडसर वेल काढून आणा, त्याचे कडे करून लिंबाच्या झाडाखाली लावा. 4-6 महिन्यात निश्चितपणे आपल्या शेतात गुळवेलाचा वेल येईल व आपल्याला त्याचा औषधी उपयोग करता येईल. ही माहिती कशी वाटली ते कॉमेंटमध्ये लिहा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. आपण हे शेतकरी नामा जे न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.